आज मी मटणाची रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी आपण मटण उकडून घेणार आहे. त्यासाठी मटण धुवून घेतले. पुदिना, कोथिंबीर, अर्ध टमाटर, चिंच, आले यासाठी उकडून घेण्यासाठी ही रेसिपी साहित्य एवढे अद्रक, लसूण एवढा, मीठ 2 चमचे, थोडा चमचा हळद, बस पुरेल. तेल टाकून घेऊ आपण 3-3.5 पळ्या. त्याला आता कांदा टाकून घेऊ. अद्रक लसूण कुटून झालेले. पाच 10 मिनिट हे असं झाकून ठेवायचं. गरम पाणी करायला ठेवायचं. 3 ग्लास ठेवलेले. गरम झाले की 5-10 मिनिट झाल्यानंतर मीठ सुटलेला आपण पाणी टाकायचं. 3 शिट्ट्या झाले की शिजणार. आता 10 मिनिट झालेले आहेत पूर्ण. त्याला पाणी सुटलेले आपण पाणी टाकू. लावून 3 शिट्ट्या होऊन देऊ. कुकर उघडू आपण. 3 शिट्ट्या झालेल्या. हे मस्त शिजून झाले. शिजलं. आता
आता आपली उकड बनवून झालेली. मटणाचा सर्व कसा बनवायचा आहे ते बघूया. त्यासाठी लागणार कोणते साहित्य: पुदिना, कोथिंबीर एक जुडी, केसर, अद्रक, लसूण, कांदा अगोदर फोडणी टाकलेला आहे, असं थोडासा घेतलेला आहे. एवढं खोबरं तेल, हे खोबरं तेल आणि एवढं खसखस. एवढा काळा मसाला, लाल 2 चमचे. हे सगळं आपल्याला पाणी टाकून बारीक, एकदम पाणी टाकून बारीक झालं पाहिजे. हे मसाला आपला कुटून झालेला आहे. तेल टाकणार आहोत. एका किलोला हे 2-3 पळ्या पुरेशा होतात. तेल गरम झाल्यानंतर कांदा टाकू. तेल गरम होऊन आता 2 मिनिट झालेले. कांदा टाकू. कांदा लाल झाला की नंतर मग अद्रक, लसूण, परतून झाला. आता बदामी कलर झाल्यानंतर लगेच अद्रक, लसूण, हलवत राहायचं. सारखं हलवत राहायचं म्हणजे खाली चिकटत नाही पातेल्याला. तयार झालं आपलं. आता चटणी, मसाला. पुदिना, कोथिंबीर, लसूण, आपण बारीक कुटून घेतलेला मसाला टाकू. आपण थोडं पाणी घालणार म्हणजे खाली लागणार नाही. चिटकल्यानंतर मग फरक टाकू. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत चांगलं हलवत राहायचं.
मटणाचं सूप सुद्धा टाकू आपण म्हणजे जास्त त्याचं तेल सुद्धा येतं आणि चांगलं थोडंसं आपण सगळं मटण घालणार आहोत. हे मटण आपलं तयार आहे. आपली मटण भाजी तयार आहे.